लाज वाटते रे घरी जायला जेवायला. आई वाढते रे प्रेमाने, बहीण वाढते, बाप वाढतो. काय करतोस तू? वेळ नाही की काय तुला? देव उसके मुंह पे दो दे, आवाज बंद कर. ए चुप, आवाज बंद, पूरा अंदर जाएगा. राधिका बँकेत पैसे डिपॉझिट करायला जाते हे कळल्याबरोबर संतोष मोटरसायकलवर शहराच्या दिशेने निघाला. त्याचे दोन मित्र प्रसन्नवर नजर ठेवून होतेच. दोघांना धीर धरवत नव्हता, पण संतोष पैसे घेऊन परत आला आणि मग ते निश्चिंत झाले. अरे भाई मिल गया पैसा. क्या बोलते हैं? ये हुई ना बाप. पक्का मिल गया ना? रुक. ए शाने सुन, तेरी कार यहाँ से 5-6 किलोमीटर दूर है. हमारे पास बाइक है. अगर पुलिस के पास गया तो घर में घुस कर मारेंगे. हळू चल चल बस बस दार बंद कर. अहो काय झालं? अहो बोला काय झालं? किती लागलंय? बस ना, काय झालंय? ऍक्सिडेंट झाला, लोकांनी मारलं. कुठे झाला ऍक्सिडेंट? सांगितलं ना तुला नाशिक रोड जवळ झालाय म्हणून. सारखं सारखं विचारू नको मला. अहो पण काळजी. राधिका तू थांब जरा, चला प्रसंग, चला विश्रांती, चला चला काळजी करू नका. चला चला तुम्ही घाबरू नका. हे बघा कुणी येत नाहीये, काही काळजी. दादा अरे तू काही काळजी करू नकोस. हां नाही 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 नाही, रडायचं नाही, अजिबात रडायचं नाही. अरे रडू नकोस का? नको काळजी करूस. हे बघ ऍक्सिडेंटमुळे धक्का बसलाय त्याला. झोप झाली ना की सावरेल तो.
मग विचारू आपण त्याला. हां नको काळजी करूस. हां चल मी येतो. तसं काय वाटलं तर फोन कर मला. ठीक आहे नको. अखेर देर आहे, दुरुस्त आहे या उक्तीनुसार प्रसन्नने उशिरा का होईना पण पोलिसांकडे फिर्याद नोंदवण्याचा निर्णय घेतला आणि पोलिसांशी संपर्क साधला. मला मारू नका. प्रसन्न प्रसन्न नेमकं काय झालंय? काय नाही, तू झोप झोप. तुम्हाला घरी येऊन 4 दिवस झाले, तुम्ही नीट बोलत नाही, नीट जेवत नाही. मला आता पोलिसांकडे गेलंच पाहिजे. मला असं घाबरून नाही चालणार. मला पोलिसांकडे जाऊन सगळं सांगितलंच पाहिजे. काय झालंय साहेब? संध्याकाळी 6:30 दरम्यानची गोष्ट आहे ही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे हा गुन्हा 20 जुलैला संध्याकाळी घडला, बरोबर? हो साहेब. आणि आज आहे 26 जुलै. मग 5 दिवसानंतर फिरत देण्याचं कारण मारण्याची धमकी दिली होती त्यांनी मला. घाबरलो मी. नाही हे माझ्या लक्षात आलं, पण तरी पण आज काय यावं असं वाटत नाही. तुम्ही नाही उत्तर दिलं तर चालेल. नाही साहेब तसं नाही. आज घाबरून गप्प बसलो तर कदाचित ते उद्या पुन्हा त्रास देतील. आणि शिवाय अशा घटनेत पोलिसांकडे जाणं हे नागरिकांचं कर्तव्यच असतं. म्हणून तुमचं म्हणणं 100% बरोबर आहे. होतं काय, बरेच लोक अशा गुंडांना घाबरून खात बसतात. खरं तर अशा गुन्ह्यात त्यांनी पहिल्यांदा पोलीस स्टेशन गाठलं पाहिजे, कारण सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आम्ही पोलीस आहोत. असं तुम्ही त्या गुंडांना ओळखू शकाल? हो साहेब. ठीक आहे, आता मला नीट सविस्तरपणे नेमकं काय घडलं ते सांगा. पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार प्रसन्नने 3 दरोडेखोरांना 1,00,000 रुपये तर दिले होतेच, पण त्याआधी या दरोडेखोरांनी त्याची सोन्याची अंगठी आणि चेन त्याच्याकडून हिसकावून घेतली होती. नेमक्या याच गोष्टीचा फायदा घ्यायचा असं पोलिसांनी ठरवलं, कारण हे दरोडेखोर कुठल्या ना कुठल्या सराफाकडे ही अंगठी आणि चेन विकायला नक्की येतील याची पोलिसांना खात्री होती. म्हणूनच आसपासच्या परिसरातल्या सगळ्या सराफांकडे पोलिसांनी चौकशी केली आणि कुणीही संशयित आढळला तर पोलिसांना कळवण्याची सक्त ताकीदही दिली. तुमच्याकडे एखादी अनोळखी व्यक्ती साधारण 1.5 तोळ्याची वगैरे सोन्याची चेन विकायला आला आणि तुम्हाला ते संशयास्पद वाटलं, आम्हाला लगेच कॉल करा. होय सर. इन्स्पेक्टर कदम बोलतोय. हां कुठे? हां हां ओके, आम्ही ताबडतोब पोहोचतो. बेजर ताबडतोब निघायला पाहिजे. चला. नमस्कार. हां नमस्कार, बोला. हे आणलंय, परवा येऊन गेलो तुम्ही. अच्छा, काय करायचं होतं? बघा एक 2 तोळ्याचे आहे, किती होतात बघा. ते 2 तोळ्याचे तर नाही आहे. बघा किती काय मागं पुढं थोडंसं ऍडजस्ट करा.
पटकन, तेवढा वेळ नाही आमच्याकडं. चैन विकली हे खरं आहे, पण माझे पैसे वसूल व्हावेत म्हणून मी चैन विकली. कसले पैसे? म्हणजे साहेब, माझ्या दोन मित्रांनी माझ्याकडून 10,000 रुपये उसने घेतले होते आणि त्यासाठी ही चेन माझ्याकडे गहाण ठेवली होती. बरेच वेळेला त्यांच्याकडे पैसे परत मागितले, ती मिळत नव्हते म्हणून चेन विकायला गेले. कुठे राहतात तुझे हे मित्र? मला सांग, तू कुणाला उठला नाहीस ना? उठलं सचे साहेब? हा हो, मी तसला नाही आहे, अहो इंजिनियर आहे मी. नक्की गळ्या शपत. बर, 20 जुलैला संध्याकाळी 6:30 नंतर तू करतो घरी होतो. काय काम करतो तरी तू? धंदा. कसला धंदा? बिल्डिंगच्या कामासाठी सळ्या सप्लाय करतो. कुणाला सप्लाय करता तुम्ही? जाऊ द्या ना साहेब, आता म्हणजे कशाला उपयोग वाढी करता होता ना. जाऊ द्या. मगाशी तू म्हणालास आमचा धंदा, बरोबर? आणखी कोण कोण असेल तुझ्या धंद्यात? मी आणि माझे दोन मित्र. दोन मित्र पण आहेत? हो. ठीक आहे, नावं सांग त्यांची. साहेब, आता त्यांना कशाला त्रास नाही या सगळ्या प्रकरणात? कशाला त्यांना त्रास? हे राहत का रे, कशा बोलणार नाही? संतोष आणि राजेश. संतोष राजेश. अरे पूर्ण नाव सांग. संतोष चव्हाण आणि राजेश कांबळे. राजेश कांबळे. शाबास. आता मला सांग काय घडलं. राजू पोलिसांच्या ताब्यात होता खरा, पण आपण सुशिक्षित आहोत, इंजिनियर आहोत असं पोलिसांना सांगून स्वतःला त्यांच्या कचाट्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र अनुभवी पोलिसांपुढे हा नौखा गुन्हेगार लवकरच सगळं खरं बोलायला लागला. त्याने राजेश आणि संतोषचे पत्तेही दिले आणि मग पोलीस उर्वरित दोघा गुन्हेगारांना जेरबंद करण्यासाठी निघाले. यायला ही लोक इथं पण आले वाटत. आई मी येतो का, माझं अर्जंट काम आहे. मावशी, संतोष घरात आहे का? नाही साहेब. ह्यो काय आत्ताच तुमच्या पुढे गेला? कुठे जाणार आहे सांगून गेलाय? नाही, पर अर्जंट काम आहे असं म्हणाला. मेजर सर, लेट्स गो. फार लांब गेला नसेल, पटकन चला. झालं, गाडी बंद पडली का? मेजर आले, उतरून धक्का मारा गाडीला. काय करता रे तुम्ही? पकड.
चल मिस्टर प्रसन्न तिघांना नीट बघा. हेच होते का जे तुम्हाला लुटणार आहे? होय साहेब, हेच ते तिघ. ह्याच तिघांनी लुटलं होतं मला. हेच तिघ ते. तुम्ही म्हणाला होता त्यांच्या तोंडावर रुमाल होते म्हणून, आता कसं काय ओळखता त्यांना तुम्ही? साहेब, तोंडावर रुमाल बांधले होते पण मी झोपलोय असं समजून त्यांनी 2-3 वेळा तो रुमाल तोंडावरून खाली काढला होता. त्यावेळा मी या तिघांनाही बघितलं होतं साहेब. आणि साहेब, एकमेकांच्या मध्ये ते मराठीत बोलत होते साहेब. साहेब, ते तिघा तर मला काही करणार नाहीत ना? तुम्ही निघा सर, त्यात आमच्या ताब्यात आहे. या तुम्ही. थँक्यू साहेब. राजू, राजेश आणि संतोष हे काही कसलेले गुन्हेगार नव्हते. लवकरच त्यांनी पोलिसांना आपला कबुली जबाब दिला आणि त्यांना अटकही करण्यात आली. बेकारी, बेरोजगारी या गंभीर समस्या आहेत मान्य, पण म्हणून कुठल्याही बेरोजगार तरुणाला गुन्हा करण्याचा अधिकार नाही. कारण गुन्हा करून मिळवलेला पैसा कधीही स्थैर्य सुबत्ता देऊच शकत नाही. हीच गोष्ट जर त्या 3 मित्रांच्या आधीच लक्षात आली असती तर आपल्या आयुष्यातला ऐन उमेदीचा काळ त्यांना तुरुंगात घालवावा लागला नसता. आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया नव्या गुन्ह्याला वाचा फोडण्यासाठी. म्हणूनच पाहत राहा तुम्हा रक्षणाय डायल 1-0-0.